आज मी आषाढी एकादशी निमित्त खूप टेस्टी आणि खूप कमी साहित्यात कमी वेळेत होणारी रेसिपी घेऊन आले आहे। आज आपण बनवणार आहोत उपवासाची पुरी। तर चला मग पटकन आपण यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया। जास्त काही नाही, 4-5 गोष्टीच वापरून आपल्याला ही उपवासाची पुरी बनवायची आहे। तर त्यासाठी येथे घेतले भगरचे पीठ। याऐवजी तुम्ही साबुदाणा, राजगिरा याचे पीठ वापरले तरी चालेल। जर घरी नसेल तर पटकन मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे। नंतर येथे घेतले मीठ, बारीक केलेली अर्धा चमचा हिरवी मिरची, अर्धा चमचा लाल तिखट आणि येथे मी उकडलेले बटाटे घेतलेत मध्यम आकाराचे 4। यानंतर एक किसणी घ्यायची आहे आणि हे सर्व बटाटे किसून घ्यायचे आहेत। किसून घेतल्यामुळे छान बाइंडिंग येते आणि पुरी छान बनते। तर पहा, येथे मी सर्व बटाटा छान किसून घेतलाय। यामध्ये आपण भगरचे पीठ घालून घेऊया। यामध्ये एकदम भगरचे पीठ घालायचे नाही, तर थोडे थोडे लागेल तसे आपण यामध्ये पीठ घालून घेऊयात। तर त्यानंतर टाकू यामध्ये बारीक केलेली हिरवी मिरची, लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ आणि याला छान एकजीव करून घ्यायचे। आणि जर तुम्हाला थोडे सैल वाटले तर यामध्ये तुम्ही थोडे परत भगरचे पीठ टाकायचे आणि मस्त घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे। येथे मी छान घट्टसर गोळा बनवून घेतलाय आणि आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात। आता तेल गरम होईपर्यंत आपण पुरी बनवून घ्यायची आहे। पुरी बनवण्यासाठी अशा प्रकारचे 2 प्लास्टिक पेपर घ्यायचे, थोडेसे कडक। मी याला स्वच्छ धुवून कोरडे केले आणि त्यानंतर या पेपरला एका बाजूने तेल लावून घ्यायचे। त्यानंतर एक मोठे ताट घेऊया आणि यावरती असा पेपर ठेवायचा आहे आणि पेपरची तेल लावलेली बाजू आपल्याला वरती ठेवायची आहे। आता हातामध्ये एक गोळा तोडूयात आणि गोल करून घ्यायचा आणि बरोबर मध्ये ठेवायचा आणि त्यावरती आपण दुसरा पेपरला तेल लावलेले आहे, तर तेल लावलेली बाजू खाली ठेवायची आणि अगदी अलगद बोटाने याला आकार द्यायचा आहे। तर पहा, येथे मस्त पुरी बनली आपली। जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, तर मध्यम जाडीची पुरी आपल्याला करायची आहे। आता आपण ही पुरी तळूयात, पण अगोदर तेल चेक करून घेऊया की व्यवस्थित गरम झालंय की नाही। या तेलामध्ये थोडासा तुकडा टाकूयात आणि पाहूयात। तर पहा, इथे तुकडा वरती तळून आलाय आणि आपले तेल गरम झालंय छान। तर आता यामध्ये तळण्यासाठी पुरी टाकूयात। पुरी आपल्याला एकाच बाजूने तळून घ्यायची आहे, दुसऱ्या बाजूने पलटी करायची नाहीये। तर दुसऱ्या बाजूने असे तेल टाकून आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे। असे केल्यामुळे पुरी मस्त फुगते आणि फुटत नाही आणि अशी मस्त सोनेरी कलर वरती आपल्याला तळून घ्यायची आहे। पहा किती छान मस्त फुगली पण आहे आणि छान तळली पण आहे। तर अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळूयात। आता इथे सर्व पुऱ्या तळून झाल्यात आणि एकदम मस्त झाल्यात। पहा, खूप मस्त कलर आलाय, फुगल्यात पण भारी आणि एकदम गरमागरम पुऱ्या आणि त्यासोबत दही खूप भारी लागते, तोंडाला पाणी सुटलंय। तर कशी वाटली आजची रेसिपी? आहे ना खूप सोपी आणि तेवढीच टेस्टी। मग तुम्ही पण बनवून पहा आणि उपवासाच्या पुऱ्या कशा झाल्या ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा। चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा। जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, त्यामुळे मला मोटिवेशन मिळते। नसेल आवडला तर डिसलाईक करा। थँक्यू।